हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात तुम्ही? आय होप तुम्ही मस्त असणार. तर इथे मी यांची बॅग रिकामी करते. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की हे फिरायला गेलेत बाहेर कोकणामध्ये क्रिसमससाठी आणि ते आज वापस आलेत. तर मी त्यांची बॅग रिकामी करत होते. तर त्यांनी काय काय कॅरी केलेलं आहे हे सामान मी तुम्हाला दाखवते. तर ते सर्व छोट्या छोट्या गोष्टी कॅरी करतात कुठे बाहेर जाताना. तर तेच तुम्हाला मी थोडंसं दाखवत होते. माझ्या साक्षीने हा व्हिडिओ घेतला जेव्हा मी बॅग खाली करत होते. आणि त्यांनी खूप सारा खाऊ पण आणला आहे तिकडून. मी तुम्हाला तेही दाखवणार आहे. तर हा बघा, हा खाऊ आणला आहे आणि जे जे कोकणात फेमस आहे तेच ते सर्व घेऊन आलेले आहेत. फणसापासून बनलेलं आणि आंब्यापासून बनलेलं हेच होतं. आंबा पोळी, फणस पोळी असंच होतं सगळं, काजू बदाम वगैरे. तर हे बघा, हे फणस पोळी मी पहिल्यांदा बघितली. आणि हा मालवणी मच्छी मसाला आणला आहे त्यांनी. तर मी आज हाच टाकून फिश करी आणि फिश फ्राय बनवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे रेसिपी. तर फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, हे जे कधीच न बघितलेलं सर्व घेऊन आलते ते. आंबा आणि कैरीपासून बनलेलं, फणसापासून बनलेलं आणि हे चिक्की वगैरे सर्व घेऊन आले होते ते. तर चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर हे रेसिपी मच्छीचं जे डोकं असतं त्यापासून बनवणार आहे मी. तर ही मच्छीचं मोठं डोकं असतं, मोठ्या साईजचं, त्याचा रस्सा बनवणार आहे मी. खूप टेस्टी लागतो. आणि ही सुरमई आहे साईडला. तर ही आहे सुरमई, ती मी फ्राय करणार आहे. आणि बाजूला दिसत असेल तुम्हाला बांगडे, ते मी नंतर फ्राय करणार आहे, आता नाही दाखवणार आहे. तर त्यासाठी मी नेहमीप्रमाणे हिरवं वाटण करते. तर हे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. हे वाटण करून घेतलं आहे हे असं, हे बघा. आणि ह्या मिरच्या तिखट नाही आहेत बिलकुल. तर हे वाटण मी आता मच्छीला लावणार आहे आणि अर्धा तास मी ठेवून देणार आहे मॅरिनेट करायला. तर हे मच्छी जास्त होत होती आमच्यासाठी, तर मी म्हणून थोडीशी काढून ठेवली. आणि हे वाटण 2 चमचे मी याच्यामध्ये टाकणार आहे. आणि लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस. तर अर्धा किलो ही फिश असेल आणि त्याला मी 2 चमचे वाटण वापरले आणि लिंबू अर्ध. तर हे लावून मी याला मिक्स करून ठेवून देणार आहे अर्धा तास. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही याला लगेच पण फ्राय करू शकता. आणि जेव्हा मी फ्राय करेन याला, तेव्हा मी याला सर्व मसाले लावून लगेचच फ्राय करणार आहे. तर मी असंच फक्त हिरवं वाटण लावून ठेवून देणार आहे, लिंबाचा रस आणि हिरवं वाटण लावून. आणि जे हिरवं वाटण आहे ते मी फ्रीजमध्ये 4-5 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवते. ते फिश किंवा कुठल्या दुसऱ्या भाजीला, नॉनव्हेजला लागेल. आणि हे आहे ओलं नारळ आणि एक कांदा मी असा भाजून घेतलेला आहे. आणि तो थंड होईपर्यंत आता मी फिश फ्राय करून घेणार आहे. तर मी तांदळाच्या पिठात फिश फ्राय करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद, लाल तिखट, जे यांनी मसाला आणला आहे तो मी 1 चमचा टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे, धनिया पावडर टाकले आणि चवीपुरतं मीठ टाकले. तो मसाला बिलकुलही तिखट नाही आहे. तो मालवणी जो मसाला आणला आहे त्यांनी, तो बिलकुल तिखट नाही आहे. म्हणून मी घरगुती मसाला पण टाकला आहे आणि मालवणी मसाला पण टाकला आहे. तर दोन्ही मसाले टाकलेत मी. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये जी मच्छी आहे मॅरिनेट करून ठेवलेली, सुरमई मच्छी आहे ही, तर मी याला व्यवस्थित दोन्ही बाजूने दाबून दाबून हा मसाला लावून घेणार आहे आणि लगेचच आता फ्राय करणार आहे. तर फ्रेंड्स, हिरवं वाटण तुम्ही पण फिशला लावून मॅरिनेट करायला ठेवून बघा. त्याची टेस्ट एकदम वेगळी येते. तर खूप छान टेस्ट येते हिरवं वाटण लावल्यामुळे. मच्छीला अर्धा तास ठेवा, जास्त वेळ नसेल तुमच्याकडं तर, आणि लगेच केलं तरी चालेल. तर थोडासा मसाला माझा उरला होता म्हणून मी इथे एक बांगडा पण घेतला आणि त्याला पण मी मॅरिनेट करून घेतलं. लगेचच मॅरिनेट तर नाही केलं, पण लगेच हिरवं वाटण लावून घेतलं आहे. आणि आता याला तो मसाला लावून मी बांगडा पण फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता मी लगेचच याला फ्राय करणार आहे, ठेवणार नाही आहे. हा मसाला लावल्यानंतर लगेच फ्राय केलं तरी चालतं. तर आता मी पॅन ठेवते गॅसवर आणि लगेचच फ्राय करायला टाकणार आहे. तर सुरमई लगेच फ्राय होईल आणि बांगड्याला थोडंसं उशीर लागेल कारण मोठी साईज आहे बांगड्याची. तर हे बघा, 2 पळ्या तेल टाकलं असेल मी याच्यामध्ये आणि हा तवा ठेवला आहे मी पसरट. तर जेवढी बसेल तेवढी मच्छी मी याच्यावर टाकते आणि सुरमई लगेच फ्राय होते.
तर 5 मिनटं याला आपण असंच ठेवायचं आहे आणि 5 मिनटं झाल्यानंतर मग पलटी करायचे. तर स्लो गॅसवर 5 मिनटं झालेत आता. तर मी दुसऱ्या साईडला टाकते आता. तर इकडून पण आपल्याला 5 मिनटं स्लो गॅसवर व्यवस्थित याला तळून घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ लावल्यामुळे एकदम मच्छी कडक फ्राय होते आणि टेस्टी पण लागते मच्छी. तर मी नेहमी असंच करत असते. आणि आता हे फिश मी बाजूला ठेवणार आहे आणि तुम्हाला जे मी सांगितलेलं तुम्हाला मच्छीचं डोकं, तर त्या डोक्याचा रस्सा कसा करायचा हे दाखवणार आहे क्विकली. तर हे बघा मी पातेलं ठेवलं आहे आणि जो मी कांदा आणि खोबरं घेतलेलं थोडंसं घेतलेलं त्याचं मी वाटण वगैरे सर्व रेडी करून घेतले आणि इथे 2 पळ्या तेल टाकले. 1 टोमॅटो मी इथे चिरून घेतले आणि जे आत्ता बनवलेलं हिरवं वाटण आहे तेही मी 2 चमचे घेतले. तर एवढाच मसाला आपल्याला टाकायचा आहे फोडणीला. 7-8 पानं मी इथे कढीपत्ता पण घेतला आहे. तर तेल गरम झाले आता मी हे मसाला टाकते तेलामध्ये फोडणीला आणि एवढेच मसाले टाकायचे. आता दुसरं काही टाकायचं नाही आपल्याला. जे आपले सुके मसाले आहेत ते आपल्याला नंतर टाकायचे. जेव्हा हा मसाला एकदम मस्त फ्राय होईल, टोमॅटो शिजेल, तेव्हाच आपल्याला दुसरे मसाले टाकायचे. तर हा मसाला 5 मिनटं झाकण देऊन परतून घ्यायचा. आणि हे बघा मच्छी फ्राय झालेली आहे आता. तर ही मच्छी मी काढून ठेवणार आहे आणि याच तेलामध्ये मी अजून राहिलेली जी मच्छी आहे ती पण फ्राय करून घेणार आहे. तर बांगडा तर लगेच फ्राय होणार नाही, त्याला वेळ लागेल. सुरमई लवकर फ्राय होते 10-15 मिनटात, बांगड्याला थोडासा वेळ लागतो. तर हे बघा किती टेम्पटिंग दिसते मच्छी. आणि आता ही जी राहिलेली मच्छी आहे ती मी याच तेलामध्ये टाकणार आहे. तर इकडे मसाला पण व्यवस्थित फ्राय झाला आहे आता आपला. आता जे आपण बेसिक मसाले टाकतो हळद मीठ मिरची तर तेच टाकायचं आहे. तर मी इथे घरगुती मसाला टाकला आहे 1 चमचा भरून, अर्धा चमचा भरून हळद टाकली आहे, काश्मीरी रेड चिली पावडर टाकली अर्धा चमचा, धनिया पावडर टाकले थोडंसं पाव चमचा आणि पाव चमचा मी गरम मसाला टाकला आहे. चवीपुरतं मीठ पण टाकलं आहे. आणि जे यांनी आणलेला मसाला मालवणी मसाला मी तुम्हाला बोलले होते, तर तो मसाला मी इथे 1 चमचा मोठा भरून टाकला होता. कारण हा मसाला बिलकुल तिखट नाही आहे म्हणून मी हा चमचा भरून टाकला आहे आणि घरातला पण थोडासा मसाला टाकला आहे. तर थोडंसं तिखट आंबट हा रस्सा बनतो, खूप टेस्टी लागतो. आणि आपण याच्यात ओलं नारळ टाकायचं थोडंसं वाटून, तर अजून टेस्टी बनतो. तर फ्रेंड्स नक्की तुम्ही असं करून बघा. तर आता हा मसाला मी अजून 2 मिनटं झाकून ठेवून देणार आहे. आणि हा मसाला आता व्यवस्थित परतला आहे. तर मी आता याच्यामध्ये जे डोकं आहे मच्छीचं ते टाकणार आहे. तर हे मोठ्या साईजचं डोकं असतं, मला आठवत नाही आता नाव. जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते तर मला आठवतच नव्हतं याचं नाव काय आहे या मच्छीचं. तर माझ्या फ्रेंडनी मला सांगितलेलं नाव पण मी आता विसरले. पण याचा रस्सा खूप टेस्टी लागतो फ्रेंड्स. जे कुणी फिश खात असतील त्यांनाच हे फिशचं डोकं वगैरे आवडतं, नाहीतर फिशचं डोकं जास्त कोणी खात नाही. तर आम्हाला तर भरपूर आवडतात. सी फूड आम्ही भरपूर खातो म्हणून आम्हाला मच्छीचं डोकं वगैरे आवडतो. तर याचा रस्सा खूप टेस्टी बनतो. तर आता मी याच्यामध्ये जेवढं आपल्याला हवे तेवढं मी गरम पाणी टाकले आणि इथे 3-4 कोकम टाकले. तर मी नेहमी कोकमाचा आगळ पण टाकते, पण आज मी कोकम टाकले याच्यामध्ये. तर तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं पाणी टाका आणि याला 10 मिनटं उकळी येऊ द्या. तर फिश फ्राय झालेली आता बघू शकता तुम्ही. आणि आता हा बांगडा मोठ्या साईजचा आहे आणि खूप जाड पण आहे, त्याच्यामुळे याला मी झाकण देऊन फ्राय करून घेणार आहे व्यवस्थित. तर रस्सा रेडी आहे आता आणि शिजलेला पण आहे. 10 मिनटामध्ये रेडी झाला तो शिजून. तर अगेन मी तुमच्यासाठी प्लेटिंग करून दाखवते. आणि हे पण जेवायला आले होते तर म्हणून मी यांना जेवण वाढते. तर हा आंबट तिखट असा रस्सा खूप टेस्टी लागतो, ओल्या नारळात बनवलेला.
तर फ्रेंड्स नक्की ट्राय करा तुम्ही. आणि हे जे मी नवीन घेतलेलं कुकर आहे तर याच्यामध्येच मी भात बनवते. हा मी फक्त भात बनवायला ठेवला आहे कारण आमच्या घरामध्ये कुकरमधलाच भात खातात. तर गरम गरम भात आणि मी फिशचा रस्सा, खूप छान कॉम्बिनेशन आहे हे, खूप टेस्टी लागतं. आणि सोबतच फिश फ्राय, तर सुरमई फ्राय आणि करी आणि भात चपाती असं होतं आजचं आमचं जेवण. तर बांगडा पण मी सर्वांना थोडा थोडा देणार आहे आणि एकच बांगडा फ्राय केला आहे मी. आणि हे होतं आमचं आजचं जेवण. तर फ्रेंड्स आय होप तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि जर का आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय फ्रेंड्स, टेक केअर.